तर नमस्कार. आजच्या दिवशी निफ्टी मेटल जे की क्षेत्रीय निर्देशांक आहे त्याच्यामध्ये जवळपास 215.35 पॉईंटनी अंशांनी वाढ होताना आपल्याला दिसली आणि ती जवळजवळ 2.31% होताना आपल्याला निफ्टी मेटलमध्ये दिसले. त्यामुळे निफ्टी मेटल हे 9,538.44ला बंद होताना आपल्याला ते दिसलेलं आहे आणि एक चांगल्या पद्धतीची बुलिश बार कॅन्डल जी ती होताना दिसलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ याच्याबद्दलच असणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मेटल शेअर्स तेजीत काय येत आहेत? तर त्याच्या पाठीमागचं प्रमुख कारण हे आहे की भारताची स्टील उत्पादनामध्ये प्रचंड किंवा मोठी अशी वाढ होताना आपल्याला दिसत आहे आणि त्याचा मोठा सकारात्मक संकेत जे वर्ल्ड स्टील असोसिएशनच्या नुकत्याच दिलेल्या रिपोर्टनुसार भेटत आहे. मे 2025 मध्ये भारताचं स्टीलचं उत्पादन हे 13.5 मिलियन टन इतकं झालंय आणि त्या मागील वर्षीच्या तुलनेत ते 9.7% मध्ये आपल्याला वाढ होताना तिथे दिसत आहे. 2025च्या पहिल्या 5 महिन्यामध्ये एकूण उत्पादने 67.2 मेट्रिक टनच्या आसपास आहे आणि मागील वर्षीच्या तुलनेमध्ये जवळजवळ 8.2% वाढ होताना आपल्याला दिसत आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की देशांतर्गत मागणी म्हणजेच डिमांड ही मजबूत आहे, उत्पादन क्षमता वाढवली जात आहे आणि कंपन्यांची कामगिरी सुद्धा सुधारते आहे. परंतु स्टील व्यवसाय किंवा मेटल शेअर जे आहे हे चक्रीय स्वरूप म्हणजे सायक्लिकल शेअर्स आहे. स्टील उत्पादनाचा व्यवसाय हा तेजी व मंदीच्या पर्यायी टप्प्यामधून जातो. स्टील व्यवसाय अशा चक्रीयतेचे मुख्य कारण म्हणजे त्यांच्या ग्राहकांचे स्वरूप. कारण यांची जी उत्पादने आहेत ती गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, ऑटोमोबाईल, जहाज बांधणी, भांडवली वस्तू इत्यादींसाठी वापरली जाते आणि या सर्व उद्योगांची मागणी जी आहे ती सामान्य अर्थव्यवस्थेच्या स्थितीवरती उपलब्ध आहे. केअर रेटिंगच्या एका अहवालानुसार स्टील हा एक चक्रीय उद्योग आहे जो की आर्थिक चक्राशी जवळून संबंधित आहे आणि त्याचे कारण म्हणजे त्याचे प्रमुख वापरकर्ते हे बांधकाम, पायाभूत सुविधा, ऑटोमोबाईल्स, भांडवली वस्तू या अर्थव्यवस्थेच्या स्थितीवरती अवलंबून असणार आहे याच्यामध्ये आहे. परंतु वर्ल्ड स्टील असोसिएशनच्या या नवीन रिपोर्टनुसार त्यामध्ये 9.7%ची वाढ आपल्याला होताना दिसत आहे आणि आर्थिक वर्षाच्या पहिल्या 5 महिन्यामध्ये जवळजवळ 7%च्या आसपास होताना दिसत आहे. तर या स्टीलचं जे उत्पादन जे आहे ते कोण इथं तयार करत आहे? कारण स्टील उद्योगामध्ये मागणी व पुरवठ्यामध्ये विसंगतीचे वारंवार टप्पे देखील चक्रीयतेला म्हणजे सायक्लिकलनेसला कारणीभूत ठरतात. स्टील प्लांटच्या बांधकाम व तयार होण्याच्या दीर्घ कालावधीमुळे मागणी व पुरवठ्यामध्ये वारंवार विसंगती जी आहे ती आपल्याला बांधताना दिसते. कारण मागणी जास्त असली की आर्थिक चढउतार होताना दिसतो आणि अनेक स्टील उत्पादक क्षमता विस्तार सुरू करतात ज्याला की सुरू करण्याकरता 3 ते 5 वर्ष लागतात आणि जोपर्यंत तो प्लांट चालू होतोय तोपर्यंत त्याची मागणी जी आहे ती डिमांड जी ती घटलेली असते आणि त्यामुळे त्याला मंदीचा जो आहे तो सामना तिथं करावा लागतो. तर याचं प्रमुख कारण आहे चीनचं स्टील उत्पादन घडलेलं आहे जे की भारतासाठी फायदेशीर आहे. जसं आपण म्हणतो एखाद्याचा तोटा म्हणजे दुसऱ्याचा फायदा, अशा पद्धतीनं हा एक रूल बेस आहे ज्याच्यामध्ये आकडेवारी असं सांगते की चीनमध्ये जे उत्पादन जे आहे ते 86.6 मेट्रिक टनच्या आसपास ज्याच्यामध्ये घट होताना नोंदताना दिसत आहे जी की 7%च्या आसपास आहे. इयर टिल डेट म्हणजे आत्ताच्या पहिल्या 5 महिन्यामध्ये चीनचं जे टोटल उत्पादन आहे स्टीलचं त्याच्यामध्ये 1.7%नी घट होताना दिसत आहे. याचा अर्थ असा आहे की चीनकडून जर कमी निर्यात जागतिक बाजारपेठेमध्ये होते तर भारतासाठी स्वस्त स्टीलचा ओव्हर सप्लाय जो आहे जे की चीनच्या माध्यमातून जागतिक बाजारपेठेमध्ये येत आहे तो कमी होतोय. म्हणजे विक्री करणारेच कमी लोक असतील आणि त्यामध्ये एकच ठराविक व्यक्ती असेल किंवा ज्याच्याकडे जास्त प्रमाणात उत्पादन असेल ते भारतासाठी हे फायदेशीर आहे. यामुळं देशांतर्गत किमती जे आहेत स्थिर राहतात कारण भारत ही एक अलभ्य भौगोलिक स्थितीस लाभलेला देश आहे ज्यामध्ये बाजारपेठ सुद्धा आहे आणि तो आता निर्यात करण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहे. त्यामुळे देशांतर्गत किमती ज्या आहेत त्या स्थिर राहत आहेत किंबहुना त्या वाढण्याचे चान्सेस होत आहेत आणि यामुळं भारतीय कंपन्यांना जे आहे ते नफा वाढण्याची शक्यता चान्सेस जे आहे ते आपल्याला होताना दिसत आहे. उपरोक्त
मेटल शेअर जे आहेत ते तेजीत त्यामध्ये आज येताना दिसत आहेत, ज्यामध्ये 5% वाढताना आपल्याला दिसत आहेत. याचं कारण असं आहे की चीनकडून इन्फ्रास्ट्रक्चरला तिथं चालना दिली गेली जाताना आपल्याला दिसते. जागतिक मेटलच्या किमती ज्या आहेत त्या वाढताना आपल्याला ते दिसत आहेत. आणि ह्याबरोबरच तीव्र जागतिक स्पर्धेमुळे स्टील उत्पादकांची जी किमती कमी होण्याचे चान्सेस जे होत्या, चायना जो प्रमुख उत्पादक आहे स्टील किंवा मेटलच्या क्षेत्रामधला, तो त्याचं उत्पादन जे आहे ते आपल्याला घटताना दिसतंय. म्हणजेच एखाद्याचा तोटा हा दुसऱ्याचा लाभ आहे आणि त्यामुळे ही सुद्धा एक फायदेशीर गोष्ट आपल्याला होताना दिसत आहे. कारण पोलाद ही एक अशी वस्तू आहे जी की जगभरातील उत्पादकांमध्ये प्रमाणित आहे आणि या व्यतिरिक्त समुद्रमार्गे त्याची वाहतूक करणे सुद्धा सोपं असते आणि म्हणूनच संपूर्ण जग पोलादासाठी एक सामान्य बाजारपेठ म्हणून काम करते आणि ज्यामुळे किमतींचे आंतरराष्ट्रीय बेंचमार्किंग होते. म्हणून प्रमाणित उत्पादने व वाहतूक याच्या सुलभतेमुळे भारतातील स्टील उत्पादकांना जपान, चीन, दक्षिण कोरिया सारख्या विविध देशांमधून आयात होणाऱ्या स्टील उत्पादन क्षमतेशी स्पर्धा करावी लागते. आणि जर चीन सारख्या देशाची जर उत्पादन क्षमता जर घटलेली आहे तर ऑब्विसली भारतासारख्या देशांमधल्या ज्या देशांतर्गत कंपन्या आहेत त्यांना तो फायदा होताना दिसू शकतो. याबरोबरच अर्थव्यवस्थेशी कनेक्टेड आहे. कारण अर्थव्यवस्थेमध्ये व्याजदरांची किंमत किती आहे, किती ते चढतायत, वाढतायत, घटतायत, यावरती त्या गोष्टी. आणि आता आरबीआयने जे मागील महिन्यामध्ये किंवा ह्या महिन्यामध्ये जी रेपो पॉलिसी डिक्लेअर केली त्यामध्ये 50 बेसिस पॉईंट वरती व्याजदरांचे व्हॅल्यू जे ते घटवताना आपल्याला दिसले. म्हणून मेटल शेअर्स मध्ये त्याचा परिपाक जो आहे तो आपल्याला इथं होताना दिसत आहे. आणि आपल्या देशांतर्गत स्टील उत्पादकांना आंतरराष्ट्रीय पोलाद उत्पादकांशी तीव्र स्पर्धेमुळे स्थानिक पोलाद उत्पादकांच्या हातातनं स्थानिक बाजारपेठ जी ती घसरण्याची शक्यता जास्त असते. कारण आंतरराष्ट्रीय पोलाद निर्मितीवाले किंवा मेटल निर्माते जे ते हायर क्वालिटीचे कम्पॅरेटिव्हली असतात, परंतु आजच्या स्थितीमध्ये नक्कीच देशांतर्गत कंपन्या सुद्धा आंतरराष्ट्रीय तोड स्पर्धा असणाऱ्या पोलादाची मेटलची तयारी ते करतायत, निर्मिती ते करतायत, त्यामुळे ते सुद्धा गोष्ट आहे. परंतु एका बाजारपेठेमध्ये एकापेक्षा जास्त जर लोक तिथं असेल तर त्याचा फायदा होण्याऐवजी तोटा होण्याची शक्यता जास्त असते. म्हणून चीनचा प्रभाव जो आहे, चीनचा फॅक्टर जो आहे तो सगळ्यात महत्वाचा आहे. कारण चीन हा सर्वात मोठा मेटलचा धातूचा वापर करताय. कारण त्यामध्ये पायाभूत प्रकल्पांना चालना दिली जाते, स्टील आणि कॉपरची, त्यामुळे मागणी सुद्धा सगळ्यात जास्त वाढताना आपल्याला दिसते. आणि त्याबरोबरच जागतिक बाजारात जर दर वाढले तर ऑब्विसली भारतीय कंपन्यांना फायदा होतो. परंतु दर वाढताना एक महत्वाचा मुद्दा त्यामध्ये हे पण आहे की चायनामधनं प्रोडक्शन जे आहे ते अतिशय कमी प्रमाणामध्ये होणं गरजेचं आहे. कारण जर चायनाने जास्तीत जास्त जर एक्सपोर्ट तिथं जर करताना ते बाजारपेठेमध्ये जर पुरवठा जास्त केला, सप्लाय जर जास्त केला, तर ऑब्विसली जे दर वाढले पाहिजे ते वाढण्याऐवजी काय वाढतात आणि घटतात. आणि त्याचा जो तोटा जो आहे तो ओव्हरऑल जे पोलाद किंवा मेटल निर्माते जे असतात त्यांना आपल्याला होताना दिसतो. म्हणून ह्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण जागतिक बाजारामध्ये ही गोष्ट लक्ष ठेवणं महत्वाचं आहे. याबरोबरच सेंट्रलायझेशन एक महत्वाचा फॅक्टर आहे. सेंट्रलायझेशन मध्ये काय की स्टील प्लांटचं भांडवल केंद्रित स्वरूपाचं असतं. म्हणजे जर एक स्टील प्लांट जर 10 लाख मेट्रिक टन 10 लाख मेट्रिक टन MTA चं जर सेटअप जर करायचा असेल तर अमेरिकी डॉलरनुसार जवळजवळ त्याला 8,000 कोटी रुपयांचं त्याला भांडवल जे आहे ते लागतं. म्हणजे स्टील प्लांट जरी उभा जरी करायचा म्हटलं तर त्याला भांडवल तर खूप प्रमाणात लागतच, परंतु त्याकरता कालावधी सुद्धा जो आहे तो सगळ्यात जास्त पद्धतीने आपल्याला होताना दिसतो. म्हणून हे जे पोलाद किंवा मेटलचं जे क्षेत्र जे अतिशय किचकट आहे, कारण त्यामध्ये इन्व्हेंटरी नावाचा सुद्धा प्रकार येतो आणि सप्लाय डिमांड, कारण हे अर्थव्यवस्थेची कनेक्टेड आहे, त्यामध्ये सुद्धा आपल्याला याचा हे होताना दिसत आहे. याबरोबरच मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवतच असतो. तुम्हाला जर काही लाईफ टाईम फ्री ट्रेनिंग आणि गायडन्स हवा असेल, संपूर्ण शेअर मार्केट तुम्हाला शिकायचं अगदी शून्यापासून, तर आपण दर रविवारी जो आहे तो सकाळी 9 वाजता वेबिनार फक्त 1 तास त्याच्यामध्ये करतोय. त्यामध्ये ट्रेडिंग, इन्व्हेस्टिंग, टेक्निकल अनालिसिस सगळं काही शिकतोय. त्याची जी लिंक जी आहे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअपला तुम्ही कनेक्ट करू शकता, एक गुगलचा फॉर्म आहे तो सुद्धा तुम्ही भरू शकता आणि त्या माध्यमातून तुम्ही ह्या सिरीजला जे आहे ते जॉईन करू शकता. शेअर मार्केट शिकायचंय मग पहिलं पाऊल घ्या आणि त्या माध्यमातून लाईफ टाईम फ्री ट्रेनिंग आणि गायडन्स जे आहे तुम्ही घेऊन टाका. व्याजदराचा सुद्धा परिणाम जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. कारण स्टील प्लांट सुरळीत कामकाजासाठी मोठ्या इन्व्हेंटरीची, इन्व्हेस्टमेंटची गरज असते आणि इन्व्हेस्टमेंट झाल्यानंतर मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये ते
त्याचं उत्पादन झाल्यानंतर ते स्टॉकमध्ये माल पडतो, ज्याला आपण इन्व्हेंटरी म्हणतो, आणि त्या इन्व्हेंटरीमुळे त्याचा सुद्धा एक परिणाम होऊ शकतो, कारण जागतिक बाजारपेठेमध्ये त्याला मागणी आहे की पुरवठा जास्त आहे याच्यावरती परिणाम होतो. परंतु जर डॉलर कमकुवत होतोय तर ऑब्विसली धातूंचे किंवा मेटलचे दर वाढताना आपल्याला दिसतात. भारतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया जी एक आघाडीची संस्था आहे, जे की पतधोरण आपल्या भारताचं ते ठरवत असते, त्यामध्ये त्यांनी एक सॉफ्ट स्टान्स तिथं दिलेला आहे, आणि त्यांनी कर्ज स्वस्त केल्यामुळं इन्फ्रास्ट्रक्चरला जी ती गती आपल्याला येताना दिसते, आणि त्याच्यामुळं मेटल्सला मागणी आपल्याला वाढ होताना तिथं दिसत आहे. आणि ह्या स्लाइड मध्ये जे कुठले शेअर्स आपण टाकलेत 5%, 4.5%, 5%, आज वाढ झाली, आणि ही फक्त माहिती जी आहे माहितीसाठी आहे, गुंतवणुकीचा हा सल्ला नाहीये. ओनली फॉर इन्फॉर्मेशन, नो रेकमेंडेशन. ही गोष्ट लक्षात राहून द्या. सायक्लिकल शेअर्स म्हणजे काय हे महत्वाचा मुद्दा आहे. जे शेअर्स अर्थव्यवस्थेच्या चक्रावरती चालतात त्यांना सायक्लिकल शेअर असे म्हणतात. त्यामध्ये मेटल्स, ऑटो, रिअल इस्टेट मधले शेअर्स असतात. म्हणजे काय, जर मागणी जर वाढली तर दर वाढतात, आणि दर जर वाढले तर ह्या कंपन्यांचा, जे की मेटल्स, ऑटो, रिअल इस्टेट मधल्या कंपन्यांचा नफा वाढताना आपल्याला दिसतो. परंतु मंदीची चाहूल जर तिथं आली तर ऑब्विसली मागणी कमी होते आणि नफा कमी होताना दिसतो. म्हणून ज्यावेळेस मागणी जास्त असते त्यावेळेसचा जो नफा आहे ह्या स्टील उत्पादक कंपन्यांना किंवा सायक्लिकल शेअर्स वाल्या कंपन्यांना तो जपून ठेवावा लागतो, आणि ज्यावेळेस ती मंदी येते त्या मंदीच्या वेळेस त्याला तो वापर करणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि तोच जी कंपनी अशा पद्धतीचं स्ट्रॅटेजी ठेवते तीच कंपनी जास्त पिरियड साठी जे आहे ते वाढताना आपल्याला दिसतं. आता हा सायक्लिकल पॅटर्न काय आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सायक्लिकल पॅटर्न म्हणजे काय, एक्सपान्शन. जसं मी तुम्हाला सांगितलं, जर 10 लाख मेट्रिक टनचा एक जर प्लांट जर तिथं सेटअप जर करायचा आहे, एमटीएचा जर सेटअप प्लॅन करायचा आहे, जवळजवळ 8,000 कोटी अमेरिकी डॉलर्स त्याला इन्व्हेस्टमेंट लागते. आणि त्याबरोबरच ते ज्यावेळेस उभा करायचं असतं त्यावेळेस 2 ते 4 वर्षाचा नक्कीच कालावधी जो आहे तो सेटअप करताना आपल्याला लागून जातो. सेटअप केल्यानंतर ही तो डिमांड मध्ये आहे का सप्लाय मध्ये, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याबरोबरच जर तो डिमांड मध्ये असेल तर ते जे शेअर्स असतात त्या पर्टिक्युलर कॅटेगरी मधल्या ज्या कंपन्या असतात त्या टॉप वरती असतात, आणि ज्यावेळेस ती रिसेशन ज्यावेळेस येते त्यावेळेस मंदी येते आणि मागणी घटून त्यांची नफ्याची प्रोबेबिलिटी जी ती कमी होऊन जाते. आणि ही सायकल कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा रिकव्हरी सुधारणा होते, आणि हे चक्र जे अप अँड डाऊन वालं चक्र आपल्याला होताना दिसतं. म्हणजे अप अँड डाऊन चक्रामध्ये काय की रिसेशन मध्ये आपण इथं बॉटमला असतो, आणि ज्यावेळेस ते पिकला असतात त्यावेळेस या आसपास असतो. पुन्हा जर व्याजदर जर वाढायला सुरुवात होते ते घट होताना दिसते, पुन्हा आपल्याला ते फॉल मध्ये आपल्याला जाताना दिसतात. पुन्हा व्याजदर कमी कमी व्हायला ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस ते पुन्हा त्याच्या उच्चांकाकडे वाढ होताना आपल्याला दिसतं. म्हणजे ह्या सर्व गोष्टींचा विनियोग जो आहे तो आपल्याला तिथं होताना दिसतो, आणि सायक्लिकल पॅटर्न जो आहे तो अशा पद्धतीने वर्कआउट होतो. म्हणजे ज्या वेळेस आपण धातूशी रिलेटेड, मेटलशी रिलेटेड किंवा सायक्लिकल कुठलंही क्षेत्र असो त्याच्याशी रिलेटेड आपण गोष्टी बघायला जातो त्यावेळेस ह्या गोष्टींकडे आपण लक्ष ठेवणं गरजेचं आहे, आणि त्यामधनं आपण ह्या गोष्टींना अंडरस्टँड करणं सुद्धा महत्वाचं आहे. याबरोबरच या मेटलचा वापर कुठं कुठं होतो. स्टीलचा वापर बिल्डिंग, रेल्वे, गाड्या, पूल बांधकाम मध्ये होतो. कॉपरचा वापर जो आहे तो इलेक्ट्रिक वायरिंग, मोटर्स, ट्रान्सफॉर्मर्स मध्ये होतो. अल्युमिनियम कमी वजनाचा असतो जो की एअरक्राफ्ट, ऑटोपॉट्स, पॅकेजिंग मध्ये होतो. जस्ट म्हणजे झिंकचा गॅल्वनायझेशन, जंगापासून बचावासाठी होतो. निकेल, स्टेनलेस स्टील बॅटरीसाठी आपल्याला वापर होताना दिसतो. जसं की क्लीन एनर्जी, नॉन रिन्युएबल एनर्जी स्रोतांमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट आता भारतीय सरकार किंबहुना जागतिक विविध सरकारे आपल्याला करताना दिसत आहे, आणि त्यामुळे मेटलचा जो वापर जो आहे तो स्टील पासून निकेल पर्यंत होताना आपल्याला दिसतो. याबरोबरच कंपन्यांना ह्या क्षेत्रामध्ये जर टिकून राहायचंय तर त्यांच्या कामकाजात कार्यक्षमता वाढणे आवश्यक आहे. कारण स्टील उत्पादक ह्या कमोडिटाइज नॉन डिफरेन्शियल उत्पादन करतात व त्यांना भारतात व परदेशातून तीव्र स्पर्धेला सामोरं हे जावंच लागतं. परिणामी ते किंमत घेणारे असतात जिथे त्यांना आंतरराष्ट्रीय समता किमतीने निश्चित केलेल्या बाजारपेठेमध्ये, बाजार भावामध्ये तिथं त्यांना स्टील विकावं लागते, आणि स्टील कारखाने त्याच्यातनं जे विकतात त्यामधनं ते नफा वाढवण्यासाठी जास्त किंमत ही आकारू शकतात. आणि हे जे स्टील कारखाने आहेत बहुतेक ग्राहक जे आहेत मोठ्या गृहनिर्माण संस्था, पायाभूत सुविधा, ऑटोमोबाईलच्या कंपन्या, जहाज बांधणी तथा रेल्वे बांधणी संस्था असतात, ज्यांच्याकडे मजबूत सौदेबाजी, निगोशिएशनची शक्ती असते, आणि म्हणून बाजारपेठेपेक्षा जास्त किंमत वाढवणे हे स्टील उत्पादकांसाठी नेहमी आव्हान असते. तथापि नफा वाढवणे सोपे नाही, कारण ऑटोमोबाईल उत्पादकांसारख्या अनेक ग्राहकांकडे
किंमत सौदेबाजीची एक मजबूत शक्ती असते आणि उपकरणासाठी घसारा भार सुद्धा खूप जास्त असतो. म्हणून शिवाय स्टील प्लांट मध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रमुख कच्च्या मालांचे पुरवठादार हे लोह खनिज, कोळसा, वीज इत्यादी सामान्यतः सरकारी कंपन्या असतात आणि ज्या खूप मोठ्या असतात. परिणामी स्टील उत्पादकांना त्यांच्या पुरवठादारावरती उच्च निगोशिएशन, ज्याला वाटाघाटी म्हणतो, अधिकार जास्त नसतो आणि त्यामुळे लोह खनिज, कोळसा किंवा कोक यासारख्या मर्यादित कच्च्या मालाची जागतिक उपलब्धता असल्याने कच्च्या मालाचा पुरवठादारांच्याच वर्चस्वाखाली असतो. म्हणजे मेटल उत्पादक कंपन्या त्याचा जास्त हे करू शकत नाही. भलेही ते कुठलंही प्रोडक्शन करत असेल, बाजारपेठेमध्ये काहीतरी करत असेल, परंतु यांना जे डिपेंडंट जे आहेत, पुरवठादार जे आहेत, ते मोठ्या साईज मध्ये आणि त्यांच्या बरोबर ते निगोशिएट करू शकत नाही. म्हणून यामध्ये गुंतवणूक करताना काय बघायचंय, काय आपण मंदीमध्ये तर नाही आहोत ना, आपण पीक मध्ये नाही आहोत ना, ह्या गोष्टीकडे लक्ष द्यावं. योग्य वेळेचा अंदाज तिथं लावा आणि व्यावसायिक स्थिती काय आहे भारतातल्या कंपन्यांची त्याकडे लक्ष द्यावा. मंदीच्या काळापासून आपण सावध राहावे, म्हणजे रिसेशन पासून जे सावध राहणं गरजेचं आहे आणि मजबूत फंडामेंटल असणाऱ्या कंपन्यांची निवड करावी, ज्याच्यामध्ये पीई रेशो, प्राइस टू बुक व्हॅल्यू आपली काय आहे, मार्केट कॅपिटल काय आहे, त्यांचं प्रोडक्ट रेंज काय आहे, त्याच्या प्रोडक्ट रेंजच्या अनुभवाने येणाऱ्या काळामध्ये त्यांचं काही गोष्टी होऊ शकतात का, त्याला मागणी येऊ शकते का, कंपनीचं मॅनेजमेंटची स्टाईल काय आहे, कंपनीची कॉम्पिटन्सी, कार्यकाळ क्षमता काय आहे, या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्यानंतरच एक इन्फॉर्म डिसिजन जे आहे ते तुम्ही तिथे घेऊ शकता. म्हणून मेटल शेअर्स हे सायक्लिकल आहेत. जागतिक अर्थव्यवस्था व व्याजदर हे त्यांची कामगिरी ठरवत असतात, त्याच्यावरती ते अवलंबून असतात. म्हणून सावधान राहून गुंतवणूक करा, रिसर्च